आज या पेरूंना बघून मराठी शाळेतील माझी एक गोड आठवण ताजी झाली। आमची दुपारची सुट्टी व्हायची त्या टायमिंग मध्ये एक पेरूवाला पेरू पेरू पेरूवाले असे ओरडत यायचा आणि घंटे वाजवायचा। आम्हाला असं वाटायचं की आता ही दुपारची सुट्टी होणार कधी आणि जाऊन पहिला पेरू घेणार कधी। आणि हा पेरूवाला ना मस्त असा चांदणीच्या आकारामध्ये पेरू कट करून द्यायचा। म्हटलं चला आज लेकीला माझी गोड आठवण शाळेतली दाखवावीच कशी होती म्हणून मस्त असा चांदणीच्या आकारामध्ये अगदी पेरूच्या पोटात चाकू घालून तिरके तिरके कट मारले आणि चांदणीच्या आकारामध्ये हा पेरू कट करून घेतला। मस्त असं थोडंसं लाल चटणी आणि मीठ घेतलं या पेरूच्या मध्यभागी मस्त असं लावून घेतलं आणि लेकीला म्हटलं बघ हा सेम टू सेम असाच आमच्या शाळेत येणारा पेरू आला आम्हाला पेरू कट करून द्यायचा। तर तुमची मराठी शाळेतली अशी काही गोड आठवण आहे का? लेमनच्या गोळ्या विकणारी आजी किंवा पेरूवाला कोणताही फळवाला किंवा बोरं विकणारी आजी असं काय असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा। खूप छान लागला। मग मी एकटी आस्वाद घेऊन थोडीच गप्प बसणार आहे। आहोंना सुद्धा विचारलं तुमची आठवण जागी झाली?